वर्ग 8वा विज्ञान पाठ 18वा परिसंस्था. प्रश्न पहिला. खालील पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून रिकाम्या जागा भरा. हवा, पाणी, खनिजे, मृदा ही परिसंस्थेतील रिकामी जागा घटक होय. कंसामध्ये भौतिक, सेंद्रिय, असेंद्रिय. हवा, पाणी, खनिजे, मृदा ही परिसंस्थेतील भौतिक घटक होय. परिसंस्थेतील नदी, तळे, समुद्र हे रिकामी जागा परिसंस्थेची उदाहरणे आहे. कंसात भूतल, जलीय, कृत्रिम. परिसंस्थेतील नदी, तळे, समुद्र हे जलीय परिसंस्थेची उदाहरणे आहे. परिसंस्थेमध्ये मानव, प्राणी रिकामी जागा गटात मोडतो. कंसात उत्पादक, भक्षक, विघटक. परिसंस्थेमध्ये मानव, प्राणी, भक्षक गटात मोडतो. प्रश्न दुसरा. योग्य जोड्या जुळवा. उत्पादक, परिसंस्था. उत्पादकामध्ये निवडुंग, पान वनस्पती, खारफुटी, पाईन. परिसंस्थेमध्ये जंगल, खाडी, जलीय, वाळवंटीय. निवडुंग, वाळवंटीय. पान वनस्पती, जलीय. खारफुटी, खाडी. पाईन, जंगल. प्रश्न तिसरा. माझ्याविषयी माहिती सांगा. अ. परिसंस्था. आपल्या सभोवतालचे जग हे दोन प्रकारच्या घटकांनी बनलेले आहे, सजीव आणि निर्जीव. सजीवांना जैविक घटक आणि निर्जीवांना अजैविक घटक असे म्हणतात. या सजीव आणि निर्जीव घटकांमध्ये सतत आंतरक्रिया घडून येत असते. सजीव आणि त्यांचा अधिवास किंवा पर्यावरणीय घटक यांच्यात परस्पर संबंध असतो. या अन्योन्य संबंधातूनच जो वैशिष्ट्यपूर्ण आकृतिबंध निर्माण होतो त्यास परिसंस्था असे म्हणतात. जैविक व अजैविक घटक तसेच त्यांची परस्परांशी होणारी आंतरक्रिया हे सर्व मिळून परिसंस्था बनते. आ. बायोम्स. पृथ्वीवरील काही भागात बऱ्याच मोठ्या क्षेत्रातील हवामान व अजैविक घटक सर्वसाधारणपणे सारखे असतात. त्या भागात राहणाऱ्या सजीवांमध्ये सारखेपणा आढळतो. त्यामुळे
एका विशिष्ट स्वरूपाची परिसंस्था बऱ्याच मोठ्या क्षेत्रात तयार होते. अशा मोठ्या परिसंस्थांना बायोम्स असे म्हणतात. या बायोम्समध्ये अनेक छोट्या परिसंस्थांचा समावेश असतो. पृथ्वी ही स्वतः एक विस्तीर्ण परिसंस्था आहे. पृथ्वीवर 2 मुख्य प्रकारच्या बायोम्स आढळतात. भूपरिसंस्था म्हणजेच लँड बायोम्स व जलीय परिसंस्था म्हणजेच अक्वॅटिक बायोम्स. अन्नजाळे. स्वयंपोषी सजीवांकडून अन्नाचे भक्ष्य आणि भक्षकांकडे संक्रमण होताना निर्माण होणारे जाळे म्हणजेच अन्नजाळे होय. परिसंस्थेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अन्नजाळे निर्माण झाले आहेत. सर्व सजीव अन्न आणि पर्यायाने ऊर्जा मिळविण्यासाठी परस्परांवर अवलंबून असतात. निसर्गात अशा अनेक अन्नसाखळ्या आहेत. त्या एकमेकांमध्ये गुंफल्या जाऊन अन्नजाळे तयार होते. अन्नजाळे हे परिसंस्थेतील अनेक अन्नसाखळ्यांचे गुंतागुंतीचे जाळे आहे. या प्रक्रियेद्वारे परिसंस्थेतील ऊर्जा एका सजीवाकडून दुसऱ्या सजीवांकडे संक्रमित होत असते. प्रश्न 4. शास्त्रीय कारणे द्या. परिसंस्थेतील वनस्पतींना उत्पादक म्हणतात. परिसंस्थेतील वनस्पती सूर्याच्या उष्णतेच्या सहाय्याने प्रकाशसंश्लेषण प्रक्रियेद्वारे स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. वनस्पतींच्या पानांमध्ये असलेले हरित कण हवेतील कार्बन डायऑक्साईड, सूर्यप्रकाश, पाणी या सर्वांच्या मदतीने वनस्पतींच्या पानात अन्नाची निर्मिती होते. अशा प्रकारे इतर कोणताही सजीव अन्नाची निर्मिती करू शकत नाही. अशा प्रकारे वनस्पती प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे पर्यावरणातील असेंद्रिय पदार्थांपासून सेंद्रिय पोषक घटक स्वरूपात स्वतःचे अन्न तयार करतात. म्हणूनच परिसंस्थेतील वनस्पतींना उत्पादक म्हणतात. मोठ्या धरणामुळे परिसंस्था नष्ट होतात. धरणामुळे मोठ्या प्रमाणात जमीन पाण्याखाली जाते. त्यामुळे त्या भागातील जंगले किंवा गवताळ प्रदेशांचे जलीय परिसंस्थेत रूपांतर होते. धरणामुळे नदीचा खालच्या बाजूचा प्रवाह कमी होतो. याचा परिणाम म्हणजे पूर्वी वाहत्या पाण्यामध्ये तयार झालेल्या परिसंस्था नष्ट होतात. दुधवा जंगलात गेंड्यांचे पुनर्वसन करण्यात आले. दुधवा हे जंगल 1.5 शतकापूर्वी एकशिंगी गेंड्यांचे मोठे वसतिस्थान होते. पण अनिर्बंध शिकारीमुळे 20व्या शतकात हा प्राणी येथून नामशेष झाला. निश्चितच याचा परिणाम तेथील परिसंस्थेवर झाला. परिसंस्थेचा समतोल राखण्यासाठी 1 एप्रिल 1984 रोजी या गेंड्यांचे येथे पुनर्वसन करण्यात आले. पिंजऱ्यात त्यांचे प्रजनन करून नंतर हे गेंडे निसर्गात सोडले गेले. प्रश्न 5. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. लोकसंख्या वाढीचे परिसंस्थांवर काय परिणाम झाले? परिसंस्थेमध्ये मानव प्राणी भक्षक या गटात मोडतो. मानवाला सामान्य परिस्थितीत परिसंस्था त्याच्या
गरजेपुरत्या गोष्टी पुरवू शकतात, परंतु लोकसंख्या वाढीमुळे मानव गरजा भागविण्यासाठी निसर्गाकडून बेसुमार साधनसंपत्ती घेत राहिला. जीवनशैलीच्या नव्या बदलामुळे मानवाची जगण्यासाठीच्या किमान गरजेच्या गोष्टीपेक्षा अधिकची मागणी वाढली. त्यामुळे परिसंस्थांवर ताण वाढला, पण टाकाऊ पदार्थांचे प्रमाणही मोठ्या प्रमाणात वाढले. परिसंस्थेच्या ऱ्हासास शहरीकरण कसे जबाबदार आहे? वाढत्या शहरीकरणाच्या सततच्या प्रक्रियेमुळे जास्तीची घरबांधणी व इतर पायाभूत सुविधांसाठी अधिकाधिक शेतजमीन, दलदलीचा भाग, पाणथळीचे क्षेत्र, जंगले व गवताळ प्रदेशाचा वापर होतो आहे. यामुळे परिसंस्थांमधील मानवी हस्तक्षेपामुळे परिसंस्था पूर्णपणे बदलतात किंवा नष्ट होतात. अशा प्रकारे परिसंस्थेच्या ऱ्हासास शहरीकरण जबाबदार ठरते. नैसर्गिक परिसंस्थांमध्ये मोठा बदल घडवणारी युद्धे का होतात? नैसर्गिक परिसंस्थांमध्ये जमीन, पाणी, खनिज संपत्ती किंवा काही आर्थिक व राजकीय कारणांमुळे मानवी समूहात स्पर्धा व मतभेदांतून युद्ध होतात. यामध्ये मोठ्या प्रमाणात बॉम्ब वर्षाव, सुरुंगस्फोट केले जातात. यामुळे फक्त जीवितहानी होते असे नाही, तर नैसर्गिक परिसंस्थांमध्ये मोठे बदल होतात किंवा त्या नष्टसुद्धा होतात. अशा प्रकारे मानव स्वतःच्या स्वार्थासाठी आपापसात युद्ध करतात आणि त्यामुळे नैसर्गिक परिसंस्थांमध्ये मोठा बदल घडतो. परिसंस्थेतील घटकांमधील आंतरक्रिया स्पष्ट करा. परिसंस्थेतील प्रत्येक अजैविक घटक, उदाहरणार्थ हवा, पाणी, माती, सूर्यप्रकाश, तापमान, आर्द्रता इत्यादींचा त्यातील सजीवांवर किंवा जैविक घटकांवर परिणाम होत असतो. एखाद्या परिसंस्थेत कोणते सजीव जगू शकतील आणि त्यांची संख्या किती असावी, हे त्या परिसंस्थेतील अजैविक घटकांवर ठरते. सजीव परिसंस्थेतील हे अजैविक घटक सतत वापरत असतात किंवा उत्सर्जित करत असतात. म्हणून परिसंस्थेतील जैविक घटकांमुळे अजैविक घटकांचे प्रमाण कमी जास्त होत असते. सदाहरित जंगल व गवताळ प्रदेश या परिसंस्थेतील ठळक फरक सांगा. सदाहरित जंगलात झाडांची संख्या जास्त असते, तर गवताळ प्रदेशात झाडांची संख्या कमी असते. सदाहरित जंगलात उंच आणि मोठमोठी झाडे असतात, तर गवताळ प्रदेशात खुरट्या वनस्पतींची वाढ होते. गवताळ प्रदेशात जैवविविधतेचे प्रमाण कमी असते, तर सदाहरित जंगलात जैवविविधतेचे प्रमाण जास्त असते. कोणत्याही विषयाच्या कोणत्याही पाठाचे स्वाध्याय मिळविण्यासाठी गुगल किंवा यूट्यूबवर मराठी किंवा इंग्रजीमध्ये स्वाध्याय लिहून समोर पाठाचे नाव लिहा आणि सर्च करा. पुन्हा भेटूया नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत नमस्कार.